सुनंदाचे नातेवाईक, सुनंदाचे नातेवाईक. आज आहे ती काय रात्र आठवली ना की अंगावर शहारा येतो एकदम. ते कपिलचा जन्म झाला ना तेव्हा मी वॉर्डाच्या बाहेर होतो, टेन्शन मध्ये होतो. बाबा काय होईल, पोरगा होईल, पोरगी होईल का आणि काय होईल. हो मी मी इकडे मी सुनंदा. हो, तुमच्या बायकोला लेबर रूम मध्ये घेऊन गेले, तर तुम्ही हे लवकर आणा प्लीज. आणतो. बोला हरिपती. हो हे माव्याची ऑर्डर दिली वाटतं. हो, डॉक्टरांना मावा खात खात डिलिव्हरी करायला आवडते, तुम्ही जाओ लवकर आणा. हा आणतो. बोला हरिपती. सुपारी द्यायला. बोला हरिपती इलायची सो, बोला हरिपती इलायची सो, बोला हरिपती इलायची सो. पटकन हिला म्हणलं बाई जा पाणी घेऊन ये. नाही हिला नाही म्हणलं, ही नव्हती तेव्हा. पाणी तू कुठे होती का तेव्हा? मी कुठे होती तेव्हा? हो अहो तुम्ही हे आहात ना, कपिलच्या आई आहात ना? हा, तुम्ही कपिलच्या आई आहात ना? हा. मग तुम्ही असणार ना आतमध्ये वॉर्डमध्ये? अहो हा, कपिल माझ्या पोटात, तर मी आत असणार ना तेव्हा ऑपरेशन थिएटर मध्ये. हा, आत होते. आणि आई आत होती. आणि अभिनंदन, तुम्हाला खोकला झालाय. आपलं व्याख्या विख्खी उख्खू झालाय. हो पण नर्स एक व्याख्या विखी मुखू